हेलो एवरीवन, आई वेलकम यू ऑल इन फार्मास्यूटिक्स वन लैब। टुडे वी आर स्टार्टिंग न्यू एक्सपेरिमेंट, एक्सपेरिमेंट नंबर 6 एंड एक्सपेरिमेंट नंबर 7। सो एक्सपेरिमेंट नंबर 6 इज प्रिपरेशन ऑफ कॉन्सेंट्रेटेड पेपरमिंट वाटर एंड एक्सपेरिमेंट नंबर 7 इज द प्रिपरेशन ऑफ कॉन्सेंट्रेटेड डील वाटर। So these all are aromatic waters. We all know these aromatic waters are the clear saturated aqueous solutions of volatile oils, or it contain other aromatic or volatile substances. They are also known as medicinal waters also. Then taste and odors of these aromatic waters are similar to the drugs or volatile substances from which they are prepared. Means जी टेस्ट असते, जे वो ॲरोमॅटिक वॉटर बनवलेलं आहे त्याची टेस्ट ॲज पर ज्याच्यापासून ते बनवलेलं असेल, मीन्स दिस टेस्ट अँड ऑर्डर ऑफ दिस इज सिमिलर टू दी ड्रग्ज ऑर वोलाटाईल सबस्टन्सेस फ्रॉम विच इट इज प्रिपेअर्ड, की ज्याच्यापासून ते प्रिपेअर केलं गेलेलं असेल। देन दिस ॲरोमॅटिक वॉटर शूड बी फ्री फ्रॉम स्मोकी कंडिशन्स अँड शूड बी फ्री फ्रॉम अनप्लीजंट ओडर्स। जनरली दीज ॲरोमॅटिक वॉटर्स आर यूज ॲज अ फ्लेवरिंग एजंट, सॉल्वंट, परफ्यूम व्हेकल्स अँड फार्मास्युटिकल एड। सो ऑल सबस्टन्सेस यूज इन द प्रिपरेशन ऑफ ॲरोमॅटिक वॉटर्स दे शूड बी ऑफ दी गुड क्वालिटी। Then we had seen that method of preparation of aromatic water, solution method. In that solution method without using distributing agent. So आत्तापर्यंत जी आपण preparations बघितली except cinnamon water. Okay, so in that cinnamon water मध्ये that talc, purified talc, that were used in case of the concentrated cinnamic water. And त्याच्या अगोदरची जी होती up to 4 means camphor, chloroform water, these are without using distributive agent. Distributive agent means talc. Talc here used as distributive agent. So this chloroform water, camphor water and these are without using distributing agent. And this concentrated cinnamon water in that distributing agent is used. And next that is peppermint water and dill water, in that also that agent, that is distributing agent, talc is used there. Then after that there are more advantages of these aromatic waters, because for the preparation of aromatic waters minimum chemicals are required, there is no need of any specific equipment, it is less time consuming and it is more economic. Then we will see our start experiment, that is the preparation of concentrated peppermint water. So paper means to prepare this peppermint water, BPC. BPC means what? British Pharmaceutical Codex, that is BPC, by simple solution method. So this is the concentrated peppermint water we are preparing. It is a aromatic water. So we all know that is the types of aromatic water. It's a simple aromatic water and concentrated aromatic water. So this peppermint water we are preparing it a concentrated, so it comes under the category of concentrated aromatic water. And before that we had seen camphor water, chloroform water, these are the simple aromatic water. So this means concentrated aromatic waters, these are the alcoholic saturated solutions of volatile oils or other substances. Means ही जी concentrated aromatic water जी काही असतात हे काय आहेत, the alcoholic saturated solutions आहेत, ही volatile oil असतं त्याच्यामध्ये. And about they are 40 times stronger, means ही जी कॉन्सन्ट्रेटेड आहेत, मीन्स पेपरमिंट, कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट वॉटर और जमजाट कॉन्सन्ट्रेटेड डील वॉटर आहेत. सो दे आर दी 40 टाइम्स स्ट्रॉंगर दॅन दी नॉर्मल ॲरोमॅटिक वॉटर, दॅन दी रेग्युलर ॲरोमॅटिक वॉटर. दे आर 40 टाइम्स स्ट्रॉंगर. सो ॲरोमॅटिक वॉटर्स आर प्रिपेअर्ड बाय डायल्युटिंग वन पार्ट ऑफ कॉन्सन्ट्रेटेड ॲरोमॅटिक वॉटर्स विथ 39 parts of purified water. So this how, by which way these aromatic waters are prepared? One part of the concentrated aromatic waters with 39 parts of purified water. So in this preparation oil content is excess than required to form a saturated
solution. So now we will see the formulation. So these general apparatus here are required, that is glass beaker, cylinder, pipette, like that. So here you have to calculate the factor. So you all know how to calculate the factor. So the formula for the factor calculation is the required quantity divided by quantity given. So required quantity, it is 30 ml. How 30 ml? Karan ithe baga varti ka sangitlela tumhala title madhe, prepare 30 ml. 30 ml tumhala banvayla sangitlela ahe. So here ka yenar required quantity tumchi kiti yenar 30 ml yenar. 30 ml divided by quantity given. Quantity given means ithe baga purified water 1000 ml. इथे सांगितलेलं किती आहे तुम्हाला, प्युरिफाइड वॉटर 1000 ml घ्यायला सांगितलं आहे. सो 30 डिवाइडेड बाय 1000 इज इक्वल टू 0.03 इज युअर फॅक्टर. सो हा जो तुमचा फॅक्टर येतो 0.03, तिथे तुम्हाला मल्टिप्लाय करायचं असतं. मीन्स फॅक्टर 0.03 मल्टिप्लाय बाय क्वांटिटी गिवन. सो मल्टिप्लाय बाय 20 करायचं इज काय येणार 0.6 ml. देन नेक्स्ट इज अल्कोहोल. अल्कोहोल 90%. सो 600 ml इंटू युअर फॅक्टर 0.03 किती येणार 18 ml येणार. देन प्युरिफाईड वॉटर इट्स फॅक्टर 0.03 इंटू 1000 इज इक्वल टू 30 ml येणार. देन यूज ऑफ इन्ग्रेडियंट. सो हियर पेपरमिंट ऑइल इज यूज एज अ फ्लेवरिंग एजंट. देन हियर अल्कोहोल इज अ को सॉल्वंट. And purified water, it is role of purified water is the vehicle to make the volume. So it is the preparation of the peppermint water. He kaya peppermint water cha preparation ahe. So here what you are doing here, now see stepwise procedure we will see. This peppermint oil is the volatile oil. So it is distilled with steam from the fresh overground parts of the flowering plants of mentha, piperita, lin. So हा त्याचा biological source आहे mentha, piperita, lin. ह्या plant पासून peppermint oil आहे, हे volatile oil आहे. So by distillation त्याचा steam आहे, it is distilled from the fresh overground parts of flowering plant. हे plant आहे त्याच्यापासून मेंथा, पायपरिटा, लीन अँड बिलॉंगिंग टू द फॅमिली लॅबिएटी. दिस इज पेपरमिंट वॉटर. मीन्स पेपरमिंट ऑइलची फॅमिली कोणती आहे तर लॅबिएटी ही त्याची फॅमिली आहे. सो फ्रॉम दॅट सोर्स दिस पेपरमिंट वॉटर, पेपरमिंट ऑइल इज ऑब्टेंड. इट इज अ व्होलाटाईल ऑइल. इट्स बायोलॉजिकल सोर्स इज मेंथा, पायपरिटा, लीन अँड बिलॉंगिंग टू द फॅमिली लॅबिएटी. सो देन वॉट यू हॅव टू डू, मेजर दी required quantity of peppermint oil and dissolve in 90% of alcohol. So peppermint oil ची तुमची जी क्वांटिटी आलेली असेल किती फॅक्टर काढून कॅल हे येते 0.6 ml येते. सो 0.6 ml यू हॅव टू डिझॉल्व इन द अल्कोहोल. किती आहे 18 ml आहे. सो यू हॅव टू फर्स्ट किती 0.6 ml तुम्हाला काय घ्यायचं आहे, वे करून घ्यायचं आहे पेपरमिंट ऑइल पिपेटने. देन अल्कोहोल घ्यायचं आहे 18 ml वे करून आणि ते दोन्ही काय करायचं आहे मिक्स करायचं आहे विथ कॉन्स्टंट स्टरिंग. ॲड सक्सेसिव्ह क्वांटिटी ऑफ प्युरिफाईड वॉटर. पहिल्यांदा थोडंसं वॉटर टाकायचं आणि त्याच्याबरोबर ते काय करायचं, शेक करत राहायचं. ओके. देन क्लॅरिफाय इफ नेसेसरी अँड मेक द रिक्वायर्ड व्हॉल्यूम. मीन्स जर ह्याची गरज असेल तर त्याला, मीन्स ह्याच्यामध्ये काय केलं जातं, सेपरेट करण्याची जर गरज असेल. दिस क्लॅरिफिकेशन फिल्ट्रेशन फेनॉमेनॉन यू हॅड लिसन इट इन अ थिअरी पार्ट. सो इफ देअर इज अ नीड ऑफ दी क्लॅरिफिकेशन, जर इथे क्लॅरिफिकेशनची गरज असेल तर करायचं क्लॅरिफाय इफ नेसेसरी अँड मेक दी रिक्वायर्ड व्हॉल्यूम विथ दी प्युरिफाईड वॉटर. And see, if the preparation is turbid here, then the preparation of concentrated aromatic water can be used. The turbid asel, okay? Then method for preparation of concentrated aromatic water here can be used. Then uses of these peppermint water, it's very simple. It is used as a flavoring agent and carminative. Then its storage conditions are the store in the airtight container.
in a cool place away from the sunlight. So why should we place in the airtight container? Because it's a volatile oil. So because this being a volatile oil, that's a volatilization होऊ शकतं, ते काय करू शकतो, एअरमध्ये उडून जाऊ शकतं. सो इट शुड बी स्टोअर्ड इन एअरटाईट कंटेनर. त्याच्यामुळे मग हे एअरटाईट कंटेनरमध्ये काय करायचं असतं तर ठेवायचं असतं एअरटाईट कंटेनरमध्ये. ओके, सो दिस इज दी प्रोसिजर ऑफ दी प्रिपरेशन ऑफ दी दीज ॲरोमॅटिक वॉटर, दॅट इज कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट ॲरोमॅटिक वॉटर. त्याची ही काय आहे, सिम्पल मेथड आहे प्रिपरेशनची. देन दिस लेबलिंग ऑफ द फॉर्म्युलेशन, यू हॅव टू डू दिस लेबलिंग इन दॅट डन लेबलिंग मीन्स त्याचं नाव जे काही आहे, देन मग त्याचा फॉर्म्युला काय आहे, देन मॅन्युफॅक्चर्ड बाय होम, दॅट यू हॅव टू राईट डाऊन दिस लेबलिंग ऑफ फॉर्म्युलेशन. देन ऑब्झर्वेशन अँड इव्हॅल्युएशन, दिस इज पेपर मिंट ऑइल. BPC स्टँड फॉर दी ब्रिटिश फार्मास्युटिकल कोडेज. सो आता इथे टेस्ट मीन्स डिस्क्रिप्शन्स टेस्ट दिलेली आहे. टेस्ट स्पेसिफिकेशन, ह्या टेस्ट असतात. त्याच्या डिस्क्रिप्शन काय आहे, त्याचा कलर कसा असेल, ओडर कसा असेल, व्हॉल्यूम कसं असेल. देन इन स्पेसिफिकेशन पार्ट, स्पेसिफिकेशन पार्ट मीन्स ॲज पर स्पेसिफाय, स्टँडर्ड स्पेसिफाय केलेले असतात त्याला. आणि त्याच्यानंतर ऑब्झर्वेशनमध्ये तुमचे ॲक्च्युअली काय रिझल्ट्स आलेले आहेत, दॅट यू हॅव टू राईट इन दिस ऑब्झर्वेशन. सो इन दॅट स्पेसिफिकेशन हियर डिस्क्रिप्शन इट्स अ क्लिअर सोल्युशन. सो व्हॉट एवर युअर ऑब्झर्वेशन, इफ इट इज टर्बिड देन राईट डाऊन हियर टर्बिड, देन इफ इट इज क्लिअर राईट डाऊन, यू कॅन राईट डाऊन हियर इट्स अ क्लिअर. देन सी इट्स अ कलर, कलर इज कलरलेस. स्पेसिफिकेशन काय आहे, कलरलेस आहे. देन युअर ऑब्झर्वेशन, इफ इट्स इफ यू लुक्स दॅट कलर लाईक येलो लाईक दॅट, देन राईट डाऊन, अँड इफ कलरलेस देन राईट डाऊन इट्स अ कलरलेस. देन ओडर, इट्स अ ओडर, ओडर ऑफ दी पेपरमिंट ऑइल. ओडर कसा येतो मीन्स ते जे प्रिपरेशन आहे, प्रिपरेशनचं आपलं नाव काय आहे, कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट वॉटर, की जे फ्लेवरिंग एजंट म्हणून यूज केलं जातं, फ्लेवरिंग एजंट ॲज वेल ॲज अ कार्मिनेटिव ऑल्सो. ओके, सो इथे बघा किती कॅटेगरी आहे त्याची. फ्लेवरिंग एजंट मीन्स टू ॲड फ्लेवर जस्ट इन द टेस्ट, लाईक यू आर इटिंग द डिफरंट फ्लेवर्स ऑफ दी आईस्क्रीम, चॉकलेट्स आईस्क्रीम, व्हॅनिला आईस्क्रीम, लाईक दॅट, दीज आर दी फ्लेवर्स. अँड कार्मिनेटिव्ज मीन्स वॉट, कार्मिनेटिव कशाला म्हणतात, सो दीज आर दी कार्मिनेटिव, दीज आर दी सुदिंग मेडिकामेंट दॅट ॲक्ट बाय रिलीविंग पेन इन दी स्टमक इंटेस्टाईन अँड रिलीव्ज द गॅस फ्रॉम द GIT by increasing peristalsis movement in the stomach. They removes the gas, they soothing medicament and relieve the pain in the stomach and intestine. That are called as carminative. त्याला carminative असं म्हटलं जातं. Then it's a, we had seen means ह्याचा जो odor असतो, means these aromatic waters, these are having the odor same as the contents which are used in there. त्याच्यामध्ये जे काही कंटेंट्स वापरले असतील तसा त्याला यूज असतो, तसा त्याचा स्मेल असतो. देन इन द रिझल्ट पार्ट, सो इन दॅट रिझल्ट पार्ट यू हॅव टू राईट डाऊन 30 ml ऑफ युअर कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट वॉटर, BPC फुल नेम, कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट वॉटर BPC प्रिपरेशन इज सबमिटेड इन कंटेनर, मीन्स इन एम्बर्ड कलर कंटेनर विथ अ नीट लेबल, एम्बर कलर कंटेनर. दिस इज स्टोअर इन एअरटाईट कंटेनर, और हियर यू कॅन राईट विच इज सबमिटेड इन द एअरटाईट कंटेनर विथ नीट लेबल, दिस इज पेपरमिंट वॉटर. नाऊ सी द क्वेश्चन्स हियर. फर्स्ट क्वेश्चन इज आज स्टेट द यूज ऑफ पेपरमिंट वॉटर. पेपरमिंट वॉटरचा यूज काय, सो पेपरमिंट वॉटर इट्स यू, पेपरमिंट वॉटर इट्स यूज ॲज अ फ्लेवरिंग एजंट अँड कार्मिनेटिव. देन हियर नेक्स्ट क्वेश्चन इज आज हाऊ कॅन यू प्रिपेअर डाय, सी दिस क्वेश्चन्स जे मी आत्ता तुम्हाला सांगते ओरली, ते तुम्हाला नोटबुकमध्ये आत्ता लिहायचे आहेत. ओके, जसेच्या तसे ओरली सांगते, तू लगेच आता प्रॅक्टिकल नोटबुक काढायचे, लगेच तिथल्या तिथे लिहायचे. सो युजेस ऑफ पेपरमिंट वॉटर, पेपरमिंट वॉटर इज यूज ॲज अ फ्लेवरिंग एजंट अँड कार्बिनेटिव. देन सेकंड क्वेश्चन, हाऊ यू कॅन प्रिपेअर डायल्यूट पेपरमिंट वॉटर फ्रॉम कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट वॉटर.
मीन्स डायल्यूट पेपरमिंट वॉटर कसं बनवणार तुम्ही फ्रॉम कॉन्सन्ट्रेटेड ह्याच्यापासून. सो इथे बघा नोटमध्ये दिलेलं आहे, सी हियर क्वेश्चन्स नंतर इथे नोटमध्ये दिलेलं आहे बघा, डायल्यूट पेपरमिंट वॉटर फ्रॉम कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट वॉटर इज प्रिपेअर्ड बाय डायल्युटिंग द कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट वॉटर 40 times. सो हियर यू कॅन राईट डायल्यूट पेपरमिंट वॉटर इज प्रिपेअर्ड, राईट डाऊन डायल्यूट पेपरमिंट वॉटर इज प्रिपेअर्ड फ्रॉम कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट वॉटर बाय डायल्युटिंग द कॉन्सन्ट्रेटेड पेपरिंग वॉटर 40 प्रिपेअर पेपरमिंट वॉटर 40 times. हे त्याचं आन्सर येणार. देन नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट इज डिफरन्स बिटवीन क्लॅरिफिकेशन अँड फिल्ट्रेशन. सो फ्रॉम युअर थिअरी बुक यू कॅन राईट डाऊन दिस डिफरन्स. सो क्लॅरिफिकेशन मीन्स व्हॉट, वेन दिस सॉलिड आर प्रेझेंट इन व्हेरी स्मॉल प्रपोर्शन दॅट इज नॉट एक्सेडिंग 1% टू प्रोसेस ऑफ इट सेपरेशन फ्रॉम लिक्विड इज कॉल्ड ॲज क्लॅरिफिकेशन. अँड फिल्ट्रेशन मीन्स व्हॉट, फिल्ट्रेशन म्हणजे काय, फिल्ट्रेशन इट इज द प्रोसेस वेअर बाय सॉलिड पार्टिकल्स आर सेपरेटेड फ्रॉम लिक्विड आर ऑर गॅस बाय पासिंग थ्रू पोरस मिडियम विच सर्टन सॉलिड बट अलाव फ्लुइड टू पास. मीन्स त्याच्यामधून काय होतं, फ्लुइडसुद्धा पास होतं आणि जे काय आहेत की पार्टिकल्स जे सेपरेट झालेले आहेत त्याच्यामधून, मीन्स इट इज द प्रोसेस वेअर बाय सॉलिड पार्टिकल्स दे आर दी सेपरेटेड फ्रॉम दी लिक्विड. मीन्स लिक्विडमध्ये ते पूर्णपणे डिझॉल्व झालेले नसतात पार्टिकल, त्याच्यामध्ये काय झालेले असतात, ते सेपरेट झालेले असतात. ते जे लिक्विड असेल, सपोज एखादं बीकर आणा तुमच्या डोळ्यासमोर, फॉर एक्झाम्पल आता तुमच्यासमोर घरातलं एक उदाहरण घ्या, तुम्ही घरामध्ये एक काय घेतलेलं आहे, छोटा पेला घेतलेला आहे, पाणी घेतलं आहे त्याच्यामध्ये. आता सपोज तुम्ही त्याच्यामध्ये काय घेतलं, गरम मसाला घातला, हळद घातली, ओके, काही हळद त्याच्यामध्ये डिझॉल्व होईल, काही हळदीचे पार्टिकल तसेच राहतील. गरम मसाला घेतला तर काही पार्ट डिझॉल्व होईल, काही पार्ट त्याचा काय राहील, तसाच राहील. आणि समजा तुम्ही काय घेतले, चहा गाळायला जी गाळणी घेतात, ती गाळणी घेतली, लिक्विड त्याच्यामधून पूर्ण पास होईल, दॅट इज फ्लुइड टू पास, म्हणजेच लिक्विड त्याच्यामधून पूर्ण पास होईल आणि गाळणीवरती काय राहील, वरचा जो गाळ आहे. मीन्स जसं की तुम्ही चहा करता, तुम्ही चहा पावडर जी काही असते, चहा पावडर कुठे राहते, वरती राहते त्या गाळणीवरती. देन चहा जो काही आहे, चहा इट्स अ लिक्विड, इट्स अ फ्लुइड, इट इज पासेस फ्रॉम दॅट सीव्ह अँड वॉट एवर दॅट सॉलिड पार्ट इज रिमेन ऑन दॅट. तोच फेनॉमेनॉन आहे फिल्ट्रेशन, म्हणजे मीन्स इट इज प्रोसेस वेअर बाय सॉलिड पार्टिकल्स दे आर दी सेपरेटेड फ्रॉम द लिक्विड ऑर गॅस बाय पासिंग थ्रू पोरस मिडियम विच सर्टन सॉलिड बट अलाव फ्लुइड टू प्लस, फ्लुइड त्याच्यामधून पास होत असतं, दिस इज फिल्ट्रेशन. अँड क्लॅरिफिकेशन मीन्स वॉट, वेन सॉलिड आर प्रेझेंट इन व्हेरी स्मॉल प्रपोर्शन दॅट इज नॉट एक्सेडिंग 1% टू प्रोसेस ऑफ इट सेपरेशन फ्रॉम लिक्विड इट इज कॉल्ड क्लॅरिफिकेशन, त्याला क्लॅरिफिकेशन असं म्हणतात. देन why does the solution become turbid on diluting the preparation with water. So solution हे काय आहे, turbid का होतं आहे असं विचारलं आहे. So here peppermint oil जे काही आहे, that peppermint oil is insoluble in water. Then the peppermint oil and alcohol is mixed with each other and then water is added to the mixture of peppermint oil and then water is added to the alcohol. Means that and because of this peppermint oil this mixture becomes turbid. Peppermint oil mule te ka hota, turbid hota, because peppermint oil he kay ahe, peppermint oil is insoluble in the water, so it looks the turbid. Then what is BPC stands for, BPC is a long form kay ahe, so it's a British pharmaceutical codex. Then here calculate the alcohol percentage in terms of absolute alcohol in the preparation that I show you in the lab. Then state the precaution to be taken while storing aromatic waters. So aromatic water store karun thevat astana काय काळजी घ्यायची.
का होतं, ॲरोमॅटिक वॉटर्स वोलाटाईल असतात, ते उडून जातात. सो ॲरोमॅटिक वॉटर्स दे आर डिटोरिएटेड विथ टाईम अँड इट शुड बी स्टोअर इन व्हेरी स्मॉल क्वांटिटीज अँड इट शुड बी स्टोअर्ड इन द एअरटाईट कंटेनर्स अवे फ्रॉम लाईट. सो दिस प्रिकॉशन यू शुड टेक. Then state the strength of the absolute alcohol as per the IP. Absolute alcohol ची strength का असते as per the IP that you have to write down here. Okay, so if you find out this answer then you can find out, otherwise I will tell you the answer of these questions. तुम्ही फाइंड आउट करून बघा, तुम्हाला जमतं आहे का बघा. स्टेट द स्ट्रेंथ ऑफ ॲब्सोल्यूट अल्कोहोल ॲज पर दी आय पी गुगलवरती टाकून बघा, आन्सर मिळते का बघा. नाही आन्सर मिळालं तर आय विल टेल यू. ओके, सो दीज आर दी क्वेश्चन्स, व्हेरी सिम्पल क्वेश्चन्स. यू हॅव टू राईट डाऊन इन युअर नोटबुक. आय हॅड डिस्कस इट. ओके, जे डिस्कस केलेलं आहे ते आता तुम्ही नोटबुकमध्ये लिहा तुमच्या हे क्वेश्चन. सो हे काय झालं, पेपरमिंट ऑइल. वी हॅड प्रिपेअर्ड कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट ऑइल. इट्स अ वॉट? इट्स अन ॲरोमॅटिक वॉटर. इट्स अ ॲरोमॅटिक वॉटर. हे काय आहे? ॲरोमॅटिक वॉटर आहे. देन आफ्टर दॅट नेक्स्ट एक्सपेरिमेंट, एक्सपेरिमेंट नंबर 7 इज द प्रिपरेशन ऑफ कॉन्सन्ट्रेटेड डील वॉटर बाय सिम्पल सोल्यूशन मेथड. सो दिस कॉन्सन्ट्रेटेड डील वॉटर, इट्स अ ॲरोमॅटिक वॉटर. Then see its storage, it should be stored in the airtight light resistant container. Then see dill, it's a sova. Okay, dill consists of the dried fruits. Dill manje je tumcha hyachyamade jira je kahi ahe, jira gharamade aplya je jira asto te manje kay tar dill. So dill it's sova, it consists of the dried fruits of, see tacha biological source ahe. See, these are the basic concepts, means clarification, filtration, then solubility. Then here talc is used as a distributive agent. So what is role of the talc? Talc ithe ka vaparli jate ya preparation madhe, tacha role kay ahe te apan hyachyamade baghnar ahot. So first of all, dill manje kay? Dill, it's a sova, it's consists of dried fruits of Anethum graviolens, fam belonging to the family Umbelliferae. Then see this dill water, it has a characteristic aromatic odor and taste. It contains about 2.5% of volatile oil. ह्याच्यामध्ये volatile oil किती असतं? 2.5%. When dill oil is dissolved in ethanol and purified water is added, dill oil जेव्हा काय केलं जातं इथॅनॉलमध्ये, मीन्स अल्कोहोलमध्ये जेव्हा डिझॉल्व केलं जातं आणि त्याच्यामध्ये जेव्हा प्युरिफाईड वॉटर ॲड केलं जातं, दॅट टाईम वॉट हॅपन, नॉन ॲरोमॅटिक टर्पिन ऑफ डील ऑइल. डील ऑइलमध्ये काय असतात? नॉन ॲरोमॅटिक टर्पिन्स प्रेझेंट असतात. सो ते नॉन ॲरोमॅटिक टर्पिन काय होतात? प्रेसिपिटेड होतात, खाली जाऊन त्याची पीपीटी बनते अँड ती ते प्रेसिपिटेड होऊ नये, ते सोल्युशनसोबत क्लिअरली मिक्स व्हावे, त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये टाल्क आहे, प्युरिफाईड टाल्क. दॅट टाल्क इज ॲक्ट्स ॲज अ डिस्ट्रीब्युटिव्ह एजंट इन दिस प्रिपरेशन. सो फॉर दी ॲब्झॉर्प्शन ऑफ प्रेसिपिटेटेड टर्पिन्स दी पावडर, दॅट इज टाल्क इज ॲडेड, टाल्क पावडर इज ॲडेड इन द सोल्युशन अँड इट्स देन नाव फिल्टर्ड टू गेट दी क्लिअर अँड ब्राईट सोल्युशन. क्लिअर आणि ब्राईट सोल्युशन आपल्याला मग मिळतं ह्याच्यामध्ये. सो हा त्याच्यामध्ये टाल्क जो काही आहे, टाल्कचा रोल आहे. काय रोल आहे? जेव्हा डील ऑइल आहे, when that dill oil is dissolved in the alcohol, that is ethanol, and when that purified water is added in it, then that time that non-aromatic part of terpenes, means non-aromatic je kahi terpenes astat, non-aromatic terpenes present astat kasha madhe, dill madhe प्रेझेंट असतात. डील ऑइलमध्ये नॉन ॲरोमॅटिक टर्पिन्स प्रेझेंट असतात आणि जेव्हा आपण डील ऑइल आणि डील ऑइल अल्कोहोलमध्ये ॲड करतो आणि त्याच्यामध्ये जेव्हा वॉटर ॲड करतो तेव्हा हे जे नॉन ॲरोमॅटिक टर्पिन्स असतात डीलमधले, ते काय होतात? प्रेसिपिटेड होत असतात. अँड टू अवॉइड दिस प्रेसिपिटेशन, टू ॲब्झॉर्ब दिस प्रेसिपिटेटेड टर्पिन्स, ते प्रेसिपिटेटेड टर्पिन्स जे काही आहेत ते ॲब्झॉर्ब करण्यासाठी
टैल्क पाउडर इज एडेड. दिस टैल्क पाउडर इज एक्ट्स एज अ डिस्ट्रीब्यूटिव एजेंट इन द सोल्यूशन. हा टाल्कचा रोल आहे. नाउ सी दिस इज द फॉर्म्युला. सो डील ऑइल जैसे क्वांटिटी इज गिवन सीन. तुम्हाला किती एम एल बनवायला सांगितलेलं आहे? इथे 30 ml बनवायला सांगितलेलं आहे. सो रिक्वायर्ड क्वांटिटी इज 30 ml डिवाइडेड बाय हियर क्वांटिटी गिवन. सी नाउ द क्वांटिटी ऑफ द प्युरिफाइड वॉटर, इट्स अ 1000 ml. प्युरिफाइड वॉटरची क्वांटिटी 1000 ml आहे. सो फॅक्टर कसा कॅल्क्युलेट करणार तुम्ही? रिक्वायर्ड क्वांटिटी 30 ml, कारण तुम्हाला 30 ml बनवायला सांगितलेलं आहे. सो 30 ml डिवाइडेड बाय 1000 ml इज इक्वल टू हाऊ मच? 0.03. देन फॅक्टर मल्टीप्लाय बाय क्वांटिटी गिवन. सो फॅक्टर काय आलं तुमचं? 0.03 इंटू 20 ml. डील ऑइल 20 ml, दॅट इज 0.6 ml येतं. देन अल्कोहोल, सो 600 × 0.03, इट्स 18 ml. देन प्युरिफाईड वॉटर 50 ग्राम, सो 50 × 0.03 इज इक्वल टू 1.5 ग्राम. अँड 1000 × 0.03 इज इक्वल टू 30 ml. देन यूज ऑफ इन्ग्रेडियंट्स हियर. हियर डील ऑइल इट्स अ कार्बिनेटिव. देन अल्कोहोल, इट्स अ रोल ऑफ द अल्कोहोल, इट्स ॲक्ट्स ॲज अ को सॉल्वंट. देन प्युरिफाईड टाल्क, इट्स ॲक्ट्स ॲज अ डिस्ट्रीब्युटिव एजंट. अँड प्युरिफाईड वॉटर, इट्स अ व्हेइकल. नाऊ सी इट्स स्टेप वाईज प्रोसिजर. सी दिस बायोलॉजिकल सोर्स मीन्स ड्राईड. डील कशापासून ऑप्टेन केलं जातं? इट कन्सिस्ट ऑफ ड्राईड राईप फ्रूट्स ऑफ इट्स बायोलॉजिकल सोर्स इज ॲनेथम ग्रॅव्हिओलेन्स बिलॉंगिंग टू द फॅमिली अंबेली फेरी. देन दिस डील ऑइल इज ऑप्टेन बाय डिस्टिलेशन मीन्स देअर ड्राईड फ्रूट्स इट इज ऑप्टेन बाय द डिस्टिलेशन मेथड. देन सी इट कंटेन्स. सी दिस ऑल पार्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट. इट्स बायोलॉजिकल सोर्स इज फॅमिली अँड मेथड ऑप्टेन. देन सी दिस इज नाऊ व्हेरी इम्पॉर्टंट. इट कंटेन्स, त्याच्यामध्ये ॲरोमॅटिक पार्ट कोणता आहे? कार्बोन आहे. डीलमध्ये त्या कार्बोनचं पर्सेंट काय असतं ह्याच्यामध्ये? इट कंटेन्स नॉट लेस दॅन 45% अँड नॉट मोर दॅन 63% वेट बाय वेट. बोथ आर वेट बाय वेट मीन्स नॉट लेस दॅन NLT मीन्स हे तुम्ही कसं लक्षात ठेवू शकता? NLT, कॅपिटल NLT. कॅपिटल NLT म्हणजे काय? नॉट लेस दॅन. सो नॉट लेस दॅन 45% वेट बाय वेट अँड नॉट मोर दॅन NMT, नॉट मोर दॅन 63% वेट बाय वेट ऑफ कार्बोन. कार्बोन इज दी अरोमॅटिक पार्ट प्रेझेंट हियर. देन सी हाऊ यू आर प्रिपेरिंग इट. फर्स्ट यू हॅव टू पिपेट आउट द रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ डील ऑइल इन बीकर मीन्स टेक अ स्मॉल बीकर. त्याच्यामध्ये काय घ्यायचं आहे तुम्हाला? डील ऑइल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डिझॉल्व दिस ऑइल इन अ अल्कोहोल. अल्कोहोलमध्ये ऑइल डिझॉल्व करायचं असतं. देन ॲड द रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ प्युरिफाईड वॉटर इन इट विथ कॉन्स्टंट स्टरिंग. कॉन्स्टंट स्टरिंग काय करायचं ह्याच्यामध्ये? वॉटरची जी क्वांटिटी किती तुम्हाला सांगितलेली आहे, मीन्स कॉन्स्टंट स्टरिंग म्हणजे काय? ते मिक्स करत राहायचं, ढवळत राहायचं. देन सी हियर व्हॉट हॅपन. वी हॅड ऑलरेडी सीन जेव्हा आपण हे सगळं डिझॉल्व करतो तेव्हा काय होतं? नॉन ॲरोमॅटिक पार्ट ऑफ दिज डील, नॉन ॲरोमॅटिक टर्पिन्स विच आर प्रेझेंट इन दॅट, इट गेट्स द प्रेसिपिटेट आउट. सो टू ॲब्झॉर्प्शन ऑफ दिज प्रेसिपिटेटेड टर्पिन्स टू प्युरिफाईड टाल्क इज ॲडेड अँड दिस टाल्क इज ॲक्ट्स ॲज डिस्ट्रीब्युटिव एजंट. देन स्टर कॉन्स्टंटली. देन सेट इट असाइड्स फॉर 30 minutes. देन फिल्टर इट अँड मेकअप द व्हॉल्यूम विथ प्युरिफाईड वॉटर. फिल्टर करायचं आणि प्युरिफाईड वॉटर बरोबर त्याचं व्हॉल्यूम आहे ते काय करायचं? मेकअप करायचं असतं. देन इट्स डोस इज 0.3 to 1 ml. इट्स डोस दॅट यू हॅव टू राईट डाऊन इन द लेबल. देन नेक्स्ट इज अ कॅटेगरी. कॅटेगरी काय आहे? जी कार्बिनेटिव आहे, कार्बिनेटिव अँड फ्लेवरिंग एजंट आहे. डील वॉटर हे मीन्स ओके. सो इट्स अ कार्बिनेटिव ऑल्सो अँड इट्स अ फ्लेवरिंग एजंट. देन इट्स अ होलाटाईल ऑइल. सो यू शूड स्टोअर इट इन एअरटाईट कंटेनर इन अ कूल प्लेस अवे फ्रॉम लाईट. देन लेबलिंग, यू हॅव टू ड्रॉ दी लेबलिंग ऑफ डील वॉटर. सो त्याच्यामध्ये मग कंपोजिशन येणार,
देन बैच नंबर, लायसन नंबर, मॅन्युफॅक्चरिंग डेट, एक्सपायरी डेट, MRP, सो कंपोजिशन, मग त्याचं टील ऑइल, अल्कोहोल, प्युरिफाईड टॅल्क, प्युरिफाईड वॉटर, देन डोस 0.321 ml, देन कॅटेगरी कार्मिनेटिव अँड फ्लेवरिंग एजंट, देन स्टोरेज, इट शुड बी स्टोअर्ड इन एअरटाईट कंटेनर इन कूल प्लेस अवे फ्रॉम सनलाईट, अँड देन मॅन्युफॅक्चर्ड बाय, यू कॅन राईट डाऊन मॅन्युफॅक्चर्ड बाय इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी साडवली. सो हे लेबलिंग अशा प्रकारे येतं त्याचं. देन इन द ऑब्झर्वेशन अँड इव्हॅल्युएशन पार्ट, सो दॅट यू हॅव टू राईट डाऊन दी डील वॉटर, इट्स अ डिस्क्रिप्शन इन दॅट स्पेसिफिकेशन, इट्स अ क्लिअर सोल्युशन, राईट डाऊन क्लिअर, कलर इज कलरलेस, देन ओडर ऑफ डील ऑइल इज द, इट्स अ ओडर काय असतो, डील ओडर काय येणार, ह्याला डील वॉटर आहे. सो आपण वी हॅड सीन की ॲरोमॅटिक वॉटर जे काही आहे त्याचा स्मेल मीन्स त्याची ओडर असेल की जी टेस्ट असेल त्याची, ती कशी असते की त्याच्यासाठी आपण जे काही इन्ग्रेडियंट्स यूज केलेले आहेत, मीन्स ॲरोमॅटिक कंटेंट्स जे काही यूज केलेले आहेत त्याची जशीच टेस्ट असते तशीच सेम टेस्ट ऑर ओडर तो हा डील वॉटरचा असतो. सो ओडर ऑफ डील ऑइल इज मीन्स सेम येईल ओडर ऑफ डील ऑइल अँड इट्स व्हॉल्यूम इट्स 30 ml. देन इन दॅट रिझल्ट पार्ट यू हॅव टू राईट डाऊन 30 ml ऑफ कॉन्सन्ट्रेटेड डील वॉटर IP. सी दिस, वी आर प्रिपेअर्ड दिस ॲज पर दी IP. सो कॉन्सन्ट्रेटेड डील वॉटर IP प्रिपरेशन इज सबमिटेड इन एअरटाईट कंटेनर विथ अँड एअरटाईट अँबर कलर कंटेनर विथ नीट लेबल. सो दिस इज डील वॉटर अँड सी दिस फॉर्म्युला हियर, फॉर्म्युला ओके. देन सी इट्स फॅमिली मीन्स त्याची फॅमिली काय आहे, अंबिलिफेरी अँड इट्स सोर्स इज ॲनेथम ग्रॅव्हिओलोनस, हे इम्पॉर्टंट आहे. देन डिस्टिलेशन मेथड ते ऑप्टेन करतात. देन त्याच्यामध्ये कंटेंट काय आहे, कार्बोन मीन्स ॲरोमॅटिक पार्ट त्याच्यामध्ये काय आहे, कार्बोन आहे. देन त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे, नॉट लेस दॅन किती आहे, 45% अँड नॉट मोर दॅन 63%. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, दिस इज आस्क इन वायवा ऑल्सो अँड इन क्वेश्चन्स आर देअर ऑल्सो इन युअर जर्नल, तिथे क्वेश्चन्ससुद्धा आहेत जर्नलमध्ये तुमच्या. देन सी दिस इज फर्स्ट क्वेश्चन इज कॅल्क्युलेशन, इट्स अ कॅल्क्युलेशन पार्ट दॅट वी विल सी इन द लॅब. ओके, कॅल्क्युलेशन पार्ट आपण लॅबमध्येच बघूया. देन वॉट आर दी कार्मिनेटिव्ह, डेफिनेशन काय आहे कार्मिनेटिव्हची. सो राईट डाऊन इन युअर नोटबुक दिस क्वेश्चन अँड इट्स आन्सर. कार्मिनेटिव्ह आर दी सुदिंग मेडिकमेंट दॅट ॲक्ट बाय रिलीविंग पेन इन द स्टमक इंटेस्टाईन अँड इट रिलीव्ज द गॅस from the GIT by increasing the peristalsis movement. Peristalsis movement increase kartat. This is carminative. So carminative you can write down it any from the book. कोणत्याही बुकमध्ये तुम्हाला मिळाली किंवा गुगलवरती जरी तुम्हाला डेफिनेशन्स अशी सेम मिळाली याच्यासारखी ती सुद्धा तुम्ही लिहू शकता. देन गिव द नेम ऑफ ऑफिशियल प्रिपरेशन ऑफ कॉन्सन्ट्रेटेड डील वॉटर. सो ॲक्वा एनिथी कॉन्सन्ट्रेटेड इट्स अ ऑफिशियल प्रिपरेशन, ॲक्वा एनिथी कॉन्सन्ट्रेटेड इट्स अ ऑफिशियल प्रिपरेशन ऑफ अ डील वॉटर. देन सी फोर्थ क्वेश्चन, व्हेरी इम्पॉर्टंट, स्टेट द फंक्शन ऑफ टाल्क इन द प्रिपरेशन ऑफ डील वॉटर. टाल्कचा रोल काय आहे. सो टाल्क हियर इज ॲक्ट्स ॲज अ डिस्ट्रीब्युटिव्ह एजंट इन द प्रिपरेशन ऑफ कॉन्सन्ट्रेटेड डील वॉटर. वी हॅड सीन वेन, राईट डाऊन इन युअर नोटबुक, वेन डील ऑइल इज डिझॉल्व इन इथॅनॉल, वेन डील ऑइल इज डिझॉल्व इन इथॅनॉल अँड प्युरिफाईड वॉटर इज ॲडेड द नॉन ॲरोमॅटिक टर्पिन्सी. व्हिडिओ पॉज करत राहा आणि हे जो पार्ट आहे हा तुम्ही लिहत राहा ह्याच्यामध्ये. सो सी नाऊ अगेन, वेन डील ऑइल इज डिझॉल्व इन इथॅनॉल अँड प्युरिफाईड वॉटर इज ॲडेड द नॉन ॲरोमॅटिक टर्पिन ऑफ ऑइल, इट ऑइल गेट्स प्रेसिपिटेड. सो फॉर ॲब्झॉर्प्शन ऑफ प्रेसिपिटेटेड टर्पिन्स टाल्क पावडर इज ॲडेड इन द सोल्युशन अँड दिस टाल्क पावडर इट ॲक्ट्स ॲज अ डिस्ट्रीब्युटिव्ह एजंट. दिस इज द फंक्शन ऑफ टाल्क इन प्रिपरेशन ऑफ डील वॉटर. देन वाय शुड डील वॉटर कॅन बी स्टोअर्ड इन द टाईटली क्लोज कंटेनर. सो इट्स डील वॉटर, इट्स अ ॲरोमा मीन्स इट्स अ व्होलाटाईल
means it contains dill water should be stored in the airtight container to avoid the volatilization of dill water because it contains the dill oil. So dill oil, it's a volatile oil, it can be volatilized. So to avoid this volatilization of the dill oil which is present in this dill water, it should be stored in tightly closed container. Then write complete reference of dill water monograph. ओके सो फर्स्ट दैट यू हैव टू राइट डाउन डील वॉटर से आता तुम्हारा का लिहाय संगित है कंप्लीट रेफरन्स लिहाय संगित है डील वॉटर मोनोग्राफ. सो मग ते तुम्हें काय का लिखना सी हाचा जो है बगा वरती इधे हाचा जो सोर्स है मीन्स डील कन्सिस्ट ऑफ ड्राई ड्राइड फ्रूट्स हैं एनिथम ग्रैव्युलस फैमिली लिहायी कोणत्या मेथडने ऑप्टेन करतात ते लिहायचं त्याच्यामध्ये कार्बन प्रेझेंट आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे ते लिहायचं. ओके कार्बन जे काही आहे ते देन त्याचा डोस लिहायचा काय असेल तो 0.3 to 1 ml. देन कॅटेगरी लिहायची त्याची कार्मिनेटिव्ह आणि फ्लेवरिंग एजंट आणि स्टोरेज आहे त्याचं ते त्याच्यामध्ये लिहायचं. ओके हे त्याच्यामध्ये तुम्ही कंप्लीट ह्याच्यामध्ये रेफरन्स त्याचा लिहायचा कंप्लीट रेफरन्स ऑफ डील वॉटर मोनोग्राफ. देन स्टेट दी कॉन्सन्ट्रेशन ऑफ वोलाटाइल ऑइल इन कॉन्सन्ट्रेटेड ॲरोमॅटिक वॉटर. कॉन्सन्ट्रेशन कसलं वोलाटाइल ऑइलचं इन कॉन्सन्ट्रेटेड ॲरोमॅटिक वॉटर. सो इट कंटेन्स 2.5% ऑफ वोलाटाइल ऑइल. ओके ह्याच्यामध्ये किती असतं तर 2.5% असतं ॲज आय हॅड डिस्कस इन द थिअरी पार्ट. सो ह्याच्यामध्ये किती असतं तर 2.5%. आई हॅव टोल्ड यू इन द थिअरी इट कंटेन्स अबाउट 2.5% ऑफ वोलाटाईल ऑइल. कॉन्सन्ट्रेशन आहे वोलाटाईल ऑइलचं कॉन्सन्ट्रेटेड ॲरोमॅटिक वॉटर. सो राईट डाऊन इट्स अ 2.5% ऑफ वोलाटाईल ऑइल. इट कंटेन्स 2.5% वोलाटाईल ऑइल. सो इट्स अ कॉन्सन्ट्रेशन. देन हियर क्वेश्चन इज आज स्टेट गिव बायोलॉजिकल सोर्स ऑफ डील. So biological source here you have to write down Anatham gravidonus belonging to the family Umbellae, belonging to the family here Umbelliferae, that you have to write down here. And see it, you can also write down here means dry fruits kashapasun obtain kela jata dry fruits pasun, that you also write down here. देन नेम द होलाटाईल पार्ट ऑफ डील ऑइल. डील ऑइलमध्ये होलाटाईल पार्ट कोणता आहे कार्बोन आहे. इथे आपण बघितलं सी हियर नाव इथे आपण बघितलं हे बघा इट कंटेन्स काय आहे कार्बोन आहे. मीन्स नेम काय आहे होलाटाईल पार्टचं ऑइलचं इट्स कार्बोन. आणि त्याचं काय विचारलेलं आहे कॉन्सन्ट्रेशन किती आहे त्याच्यामध्ये. सी What is its concentration? Concentration त्याच्यामध्ये किती आहे ते विचारलं आहे. सो कॉन्सन्ट्रेशन किती येणार इट कंटेन्स दिस कॉन्सन्ट्रेशन 45 मीन्स होलाटाईल पार्ट ऑफ होलाटाईल ऑइल पार्ट ऑफ डील ऑइल इज अ कार्बोन अँड इट इज नॉट लेस दॅन 45% वेट बाय वेट अँड नॉट मोर दॅन 63% वेट बाय वेट ऑफ कार्बोन इज प्रेझेंट हियर. दॅट यू हॅव टू राईट डाऊन इन दी दीज 9 नंबरचं आन्सर आहे ते तुम्हाला द्यायचं. कार्बोन त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे आणि हे जे कार्बोन आहे त्याचं हे किती आहे हे बघा इथे सी हियर स्टेप वाईज प्रोसिजरमध्ये बघा इट कंटेन्स नॉट लेस दॅन 45% वेट बाय वेट अँड नॉट मोर दॅन 63% वेट बाय वेट ऑफ कार्बोन इज प्रेझेंट हियर. त्याच्यामध्ये काय असं प्रेझेंट असतं. सो दिस इज अबाउट टुडेज फार्मास्युटिक्स प्रॅक्टिकल एक्सपेरिमेंट नंबर 6 काय बघितलं आपण प्रिपरेशन ऑफ कॉन्सन्ट्रेटेड पेपरमिंट वॉटर अँड दिस प्रिपरेशन ऑफ द कॉन्सन्ट्रेटेड डील वॉटर. सो हियर दीज एक्सपेरिमेंट नंबर 7 ॲरोमॅटिक वॉटरची जी प्रिपरेशन्स आहेत दॅट आर फिनिश ओवर हियर. देन नेक्स्ट इज युअर सोल्युशन्स ऑल दी सोल्युशन्स आर नेक्स्ट हियर. सो इफ यू हॅव जर आत्ताच्या प्रॅक्टिकलमधलं कोणाला काही समजलं नसेल काय करा परत जे क्वेश्चन्स आन्सर डिस्कस केलेले आहेत तिथे व्हिडिओ पॉज करा तुमच्या नोटबुकमध्ये लिहा एवढं लिहून झालं की परत ऑन करायचा व्हिडिओ
ते ऐकायचं, नोटबुकमध्ये लिहायचं, असं पॉज करून जा, पॉज करायचा व्हिडिओ, परत ते ऐकायचं, लिहायचं, ओके. असं करून ते क्वेश्चन्स आणि आन्सर जे काही आहेत ते लिहा तुम्ही. सो काही कळलं नसेल तुम्हाला, ह्याच्यामधलं कुठचाही पार्ट काही समजलं नसेल, ओके, तर मला तुम्ही विचारू शकता. थँक्यू, हॅपी लर्निंग, स्टे सेफ.